सर्वांना नमस्कार. आज आपण या एपिसोडमध्ये संकल्पचित्र 2D डिझाईन याचे रेखाटनाचे प्रात्यक्षिक पाहणार आहोत. रेखाटनाचा हा भाग पहिला असणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये त्याला आपण पोस्टर कलरने रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या चित्रकला ग्रेड परीक्षेतील तिसरा पेपर म्हणजे संकल्पचित्र डिझाईन या डिझाईनच्या पेपरसाठी आजचं हे प्रात्यक्षिक खूप उपयुक्त असं ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या दोन्ही चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित QR कोड असलेलं आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक हे पुस्तक मी तयार केलेलं आहे. या पुस्तकामध्ये जवळजवळ 264 QR कोड आहे. प्रत्येक घटकासमोर QR कोड दिलेला आहे. तो QR कोड जर तुम्ही स्कॅन केला तर त्याचा व्हिडिओ लागतो आणि त्या व्हिडिओमध्ये तो घटक अगदी सोप्या पद्धतीने शिकवला जातो. हे पुस्तक जरूर घ्या, ते तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे मार्गदर्शक ठरेल. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चला तर मग आपण सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरीच्या या डिझाईनसाठी प्रश्न अशा प्रकारचा विचारला जातो. 20 सेंटीमीटर बाय 12 सेंटीमीटर लांबी रुंदीचा आयत काढा आणि त्या आयतामध्ये शिलाई मशीन व त्या शिलाई मशीनचे जे पार्ट्स आहेत किंवा त्याच्याशी निगडीत जे घटक आहेत त्यांचा इथे रेखाटनामध्ये उपयोग करायचा आहे. एक वेगळं आणि युनिक असं हे 2D डिझाईन आहे. अद्यापपर्यंत अशा प्रकारच्या घटकांचा एलिमेंटरी ड्रॉइंग एक्झामसाठी वापर केलेला नाही. तर जे फाउंडेशन कोर्स आहे, ATD कोर्स आहे किंवा त्या पुढचे जे फर्स्ट इयर, सेकंड इयर पेंटिंग, कमर्शियल आर्ट या विद्यार्थ्यांसाठी ही आजचं हे डिझाईन उपयुक्त आहे. आणि एलिमेंटरी इंटरमिजिएटच्या चित्रकला परीक्षेतील विद्यार्थ्यांना हे ॲडव्हान्स प्रकारातलं हे डिझाईन आज आपण इथे रेखाटत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, रेखाटन मी कशा पद्धतीने करतोय ते आता बारकाईने पाहायचं आहे. रेखाटनासाठी मी HB पेन्सिल घेतलेली आहे आणि मोठी स्केल आहे. इथे सुरुवातीला मी एक मशीनचा, शिलाई मशीनचा जो बाह्य आकार आहे तो एकदम सिंपलपणे कमी रेषेमध्ये इथे काढणार आहे. आता शिलाई मशीनचा जो मुख्य बाह्य आकार आहे तो तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे काढू शकता. इथे जे तांत्रिक साहित्य आहे म्हणजे पट्टी, कंपास या सर्वांचा उपयोग तुम्ही इथे करू शकता. इथे तुम्हाला परमिशन आहे. सुरुवातीचं रेखाटन जरा पुसटसं ठेवा. पहा, एकदम सोपा आकार मी इथे त्या शिलाई मशीनचा बाह्य आकार काढलेला आहे. ॲज इट इज एकदम जसं दिसतोय तसा आकार काढण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जे घटक आहेत ते देखील आपल्याला इथे काढायचे आहेत. पहा, इथे मी आता मोठ्या आकाराचा एक दोऱ्याचा बंडल काढतोय. पहा, हे जे घटक आहेत ते एकमेकांवर आच्छादित करायचे आहेत, ओव्हरलॅप करायचे आहेत, एकमेकांमध्ये ते गुंतवायचे आहेत. पाहता त्या दोऱ्यासाठी मी काढल्यात वक्र रेषा आणि तो दोरा पहा इथपर्यंत आला. अशा पद्धतीने त्याचं छान कंपोजिशन करायचं आहे. ही सुई मी काढलेली आहे. म्हणजेच शिलाई मशीन व त्याच्याशी रिलेटेड जे घटक आहेत ते आपल्याला इथे दाखवायचे आहेत. त्यामध्ये आपण शिलाई मशीन दाखवली, दोऱ्याचा बंडल दाखवलाय, तो धागा दाखवलाय, सुई दाखवली आणि इथे जे बटन असतं पहा, ते बटन मी इथे काढत आहे या पद्धतीने. म्हणजे आपण जी शिलाई मशीन काढली त्यावर दोऱ्याचा बंडल ओव्हरलॅप केलाय, ते बटन ओव्हरलॅप केलंय. असा गुंता करायचा. गुंता फार पण दाट करायचं नाही. पुढचे जे रंगकामाचं प्लॅनिंग आहे ते विचारात घेऊन
हे रेखाटन करायचं. पण दुसरी एक वेगळ्या प्रकारची मी बटन किंवा गुंडी आपण इथे काढलेली आहे. त्यानंतर इथे पहा मी कंपासचा उपयोग करतो. तुम्हाला इथे अलाउड आहे आणि त्यामुळे कंपास, स्केल, अजून जे साहित्य आहे त्याचा इथे उपयोग करायचा आहे. पहा आता इथे एक मी बटन काढलेलं आहे. अशा प्रकारे रचना करत करत जायचंय. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरला तुम्हाला 2.5 तासाचा वेळ आहे आणि 2.5 तासामध्ये तुम्हाला हे चित्र काढायचं पण आहे आणि रंगवायचं पण आहे. आणि मग रेखाटनाला किती वेळ द्यायचा, रंगकामाला किती वेळ द्यायचा, याचं प्लॅनिंग तुम्ही करायचं आहे. मी माझ्या पुस्तकामध्ये प्रत्येक विषयाचं प्लॅनिंग दिलेलं आहे. इथे आपण एक कैची कात्री काढली पहा आणि एकदम सिंपल त्याचा बाह्य आकार काढलाय. इथे देखील काही बटणं वेगळ्या अँगल मधून काढलेली आहेत. टाचणी काढलेली आहे. इथे एक टाचणी काढलेली आहे अशा पद्धतीने. आणि विद्यार्थी मित्रांनो, याचा दुसरा भाग म्हणजे रंगकामाचा भाग पाहायला विसरू नका. अतिशय सुंदरपणे त्यामध्ये आपण रंगकाम केलेलं आहे. अशा पद्धतीने हे रेखाटन आपण पूर्ण केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया याच्या दुसऱ्या भागामध्ये. थँक्यू.